हॅलो एव्हरीवन, वेलकम टू सोनूज रेसिपी। आज मी तुम्हाला ब्रेडपासून एकदम छान असा पदार्थ दाखवणार आहे, ब्रेड चीज सँडविच। त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 मोठे कांदे घेतलेले चिरून, 1 मोठा टोमॅटो घेतलेला आहे, 4 ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत, थोडासा वाटाणा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो सॉस आहे, इथे हे स्वीट कॉर्न आहे, हे फ्राय करून घेतलेले आहेत। कसे फ्राय करायचे त्याच्या अगोदर एक रेसिपी टाकलेली आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे। त्याचबरोबर हे मॉझरेला चीज घेतलेलं आहे। चीज घेताना जे आहे ते मॉझरेला चीज घ्यायचं, जे की पिझ्झामध्ये वगैरे वापरलेलं असतं ते। मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं। इथे बटर घेतलेलं आहे मी मेल्ट करून थोडंसं, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो सिझलिंग, हे जर नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही, ऑप्शनल आहे। आणि सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे मी। आता कसं करायचं ते मी दाखवते तुम्हाला। त्यासाठी मी इथे जो ब्रेड आहे त्याला एका बाजूने बटर लावून घेते, ती बाजू वर आली पाहिजे आपली, व्यवस्थित सगळ्या बाजूनी बटर लावून घ्यायचं। आणि नंतर त्यावरती हा सॉस जो आहे टोमॅटो सॉस लावून घ्यायचा, व्यवस्थित पसरवून घ्यायचं। अशा पद्धतीने सॉस पसरवून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती हा कांदा जो आहे तो टाकून घ्यायचा व्यवस्थित। त्यावरती एक थोडासा वाटाणा, मग चीज, खूप सारं भरपूर चीज टाकायचं आहे। त्यावरती मग टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी शिमला मिरची, सगळं टाकून झाल्यानंतर मीठ टाकायचं चवीपुरतं। हे सीझनिंग टाकायचं आहे थोडंसं, काळी मिरी पण टाकू शकता तुम्ही, थोडीशी पूड। जर तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडेसे चिली फ्लेक्स टाका। जर तुम्हाला तिखट नको आहे तर आपण ऑलरेडी त्यामध्ये शिमला मिरची टाकलेली। जे भाज्या आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तर थोडंसं स्वीट कॉर्न, पुन्हा थोडंसं चीज टाकायचं वरून। चीजी रेसिपी आहे तर चीज भरपूर टाकायचं आहे। आता या ब्रेडला वरच्या बाजूने परत एकदा बटर लावून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने मी बटर लावून घेतलेलं आहे। तर हे याच्यावरती ठेवून द्यायचं व्यवस्थित। इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे तापायसाठी, तो तापलेला आहे। आता त्यावरती जे आपलं हे आहे सँडविच ते ठेवून द्यायचे। जर तुमच्याकडे सँडविच मेकर मशीन असेल तुम्ही त्यामध्ये पण बनवू शकता। तर एक 2 ते 5 मिनटं आपल्याला ते व्यवस्थित शेकून घ्यायचे, खालून वरून व्यवस्थित असं लालसर कलर आला पाहिजे त्याला। अशा पद्धतीने एक बाजू जी आहे ती व्यवस्थित लालसर झालेली आहे। दुसऱ्या बाजूने पण एक 2 ते 3 मिनटं परत व्यवस्थित ती पण बाजू लालसर करून घ्यायची। मग आपलं सँडविच खायसाठी तयार होईल। ते तुम्ही सॉससोबत किंवा चटणी वगैरे करून सर्व करू शकता। जर तुम्ही सोनूज रेसिपीला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की रेसिपी कशी झाली आहे। अशा पद्धतीने आपलं जे चीज सँडविच होतं ते तयार आहे। ते मधून मी कट केलेलं आहे। हे पहा चीज किती मस्तपणे स्प्रेड झालं। ते सॉससोबत तुम्ही सर्व करू शकता। रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।